नमस्कार मित्रांनो, एमपीएससी स्पर्धा परीक्षा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2015 राज्यसेवा पूर्व परीक्षा 2015चा एक सामान्य अध्ययन पेपर 2 चा एक महत्त्वपूर्ण असा पॅसेज। आपण मानवी हक्क हा विषय आज घेणार आहोत। तर हा जो पॅसेज आहे तर हा पॅसेज आपल्याला एकदम सोपा आहे, पण याच्यामध्ये इलिमिनेशन मेथड राबवण्याची जी ट्रिक्स आहेत किंवा ज्या इलिमिनेशन मेथडने आपण एखादा पॅसेज कमी वेळामध्ये सोडवतो तर ती टेक्निक आपल्याला बघायची आहे या पॅसेजमध्ये। तरी सुद्धा आपण हा पॅसेज परत एकदा आकलन करूया या पॅसेजचं। तर बघा, मानवाला काही निसर्गदत्त हक्क आहेत, जगातील सर्वच देशांमधील नागरिकांना ते प्राप्त झाले पाहिजेत। या हेतूने मानवी हक्क ही संकल्पना आधुनिक काळात प्रचलित झाली। काय हेतू होता? मानवाला काही निसर्गदत्त हक्क असतात आणि जगातील सर्वच देशातील नागरिकांना ते प्राप्त झाले पाहिजेत, हा हेतू आहे। या हेतूने मानवी हक्क ही संकल्पना आधुनिक काळात प्रचलित झाली। जीवित उपजीविका यांच्याबरोबर भाषण, संघटना आणि धर्म श्रद्धा स्वातंत्र्य यांचा मानवी हक्कामध्ये समावेश होतो। इंग्लंडमध्ये 1215 मध्ये मॅग्ना कार्टा या नावाने ओळखला जाणारा कायदा संमत झाला। ठीक आहे, तर मानवी हक्कामध्ये कशाचा समावेश होतो? तर या सर्व घटकांचा समावेश होतो, एवढंच लक्षात घ्यायचं आहे आपल्याला। आता आपण पुढे जाऊया। पुढे बघा, पुढे असं म्हटलेलं आहे की तेव्हापासून राज्यसंस्थेच्या अधिकारावर बंधने असावीत ही कल्पना जन्माला आली। केव्हापासून? तर तो जेव्हा मॅग्ना कार्टा आला तेव्हापासून। आणि 1628 मधील पिटिशन ऑफ राईट्स आणि 1689 मधील बिल ऑफ राईट्स ने त्यात काय आला? अधिक स्पष्टपणा आणला। अमेरिकन स्वातंत्र्य आणि अमेरिकेतील मूलभूत स्वातंत्र्याचा जाहीरनामा यातही मानवी हक्कांचे रक्षण हाही हेतू होता। हा एक हेतू होता, एवढंच लक्षात आपल्याला कळतं। तर 1948 मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने मानवी हक्कांचा जाहीरनामा घोषित केला आणि त्याच वेळेस भारतात स्वातंत्र्य मिळाल्यामुळे संविधान तयार करण्याचे काम सुरू होते। म्हणजे ह्या पॅरलल गोष्टी आहेत एकमेकाला। तर घटनाकारावर या जाहीरनाम्यातील तरतुदींचा प्रभाव होता आणि म्हणूनच त्यातील काही तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या 3ऱ्या भागात केलेल्या आहेत, या समावेश केलेल्या आहेत, असं ते वाक्य असायला पाहिजे होतं। तर बघा, तर सर्व तरतुदी का मानवी हक्काच्या? तर नाही, तर त्यातल्या काही तरतुदी। ठीक आहे, म्हणजे काही तरतुदी। आता म्हणजे जसं आपण बघूया, हा जर मानवी हक्क असेल तर त्यातल्या अशा काही तरतुदी, म्हणजे असं हे, ठीक आहे, हे अशा काही तरतुदी कशामध्ये आल्या? भारतीय राज्यघटनेच्या 3ऱ्या भागामध्ये आल्या, असं त्यांना म्हणायचं आहे। घटनेतील कलम 32 नुसार मानवी हक्क जे मूलभूत हक्क म्हणून नागरिकांना दिलेले आहेत त्याचे उल्लंघन झाल्यास त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते। म्हणजे घटनेतील कलम 32 नुसार जे मानवी हक्क या संयुक्त राष्ट्रसंघाच्या जाहीरनाम्यातून भारतीय राज्यघटनेमध्ये आले त्यांना मूलभूत हक्क म्हणून एक संरक्षण दिलेले आहे। म्हणजे काय असतं बघा, जे मूलभूत हक्क आहेत ते काय आहेत? आता मानवी हक्क आहेत। ठीक आहे, म्हणजे सर्व मूलभूत हक्क हे मानवी हक्क आहेत। पण सर्व मानवी हक्क हे मूलभूत हक्क आहेत का? तर नाही, तर काही मानवी हक्क हे मूलभूत हक्क आहेत यातील आलेले, असा त्याचा अर्थ होतो। त्याचे उल्लंघन झाल्यास त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते। आंतरराष्ट्रीय दबाव व घडामोडीमुळे 1993 मध्ये भारतात मानवी हक्क संरक्षण कायदा पारित करण्यात आला। या कायद्यानुसार राष्ट्रीय व राज्य मानव हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली। मानवी हक्कांचे उल्लंघन झाल्यास राष्ट्रीय किंवा राज्य मानव हक्क आयोगाकडे तक्रार करून दाद मिळू शकते। ठीक आहे, म्हणजे 93 साली भारतात मानवी हक्क कायदा आला आणि हे आपल्याला सांगितलं की जे मानवी हक्क आलेत बाबा या जाहीरनाम्यातून ते आपल्याला मूलभूत हक्क म्हणून दिलेले आहेत। म्हणजेच काय, जे मूलभूत हक्क आहेत ते सर्व मानवी हक्कामध्ये परावर्तित झालेले आहेत। भारतात स्त्रियांचे मानवी हक्क उल्लंघन भरमसाठ प्रमाणावर होताना दिसते। स्त्रियांना मानवी हक्काबाबत संविधानिक तरतुदीबरोबर शासनाने विशेष कायदेही पारित केले असले तरी समाजाची मानसिकता ही पुरुषप्रधान असल्यामुळे स्त्रियांना दुय्यम स्थान दिले जाते। काय कारण असू शकतं दुय्यम स्थान देण्याचं? तर पुरुषप्रधान मानसिकता। ठीक आहे, विख्यात अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांनी 1992 मध्ये ब्रिटिश जर्नलच्या अंकात मिसिंग वुमेन हा लेख लिहिला होता। त्यात त्यांनी 10 कोटी स्त्रिया हरवल्या असा उल्लेख केला होता। हरवल्या म्हणजे काय? हरवल्या म्हणजे जन्माला येण्याआधीच गर्भावस्थेत स्त्रीगर्भ म्हणून त्यांची भ्रूणहत्या केली गेली।
शिक्षण हे परिवर्तनाचे मोठे साधन आहे, त्या माध्यमातून स्त्रियांचे आर्थिक व सामाजिक सबलीकरण शक्य आहे. कशातून सबलीकरण शक्य आहे बघा, आर्थिक व सामाजिक सबलीकरण, तर शिक्षणाच्या माध्यमातून. शिक्षण हे परिवर्तनाचे मोठे साधन आहे वगैरे वगैरे. तर विशाखा खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने लैंगिक छळाबाबत दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी आजही बहुतांश रोजगाराच्या ठिकाणी लागू झालेली नाही. म्हणून समाजात आणि विशेषतः महिलांमध्ये महिला विषयक कायद्याची जागृती करणे गरजेचे आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या पॅसेजमध्ये आपल्याला असं दिसतं शेवटच्या की महिलांच्यावर त्यांनी थोडं फोकस दिलेला आहे. महिलांचे हक्क, त्यांचे सबलीकरण किंवा त्यांना जे मिळत असलेलं दुय्यम स्थान याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. तर असा हा पॅसेज आहे. आपण बघूया एका पाठोपाठ एक प्रश्न. तर योग्य वाक्य निवडा असं म्हटलंय. अ ब क असे 3 पर्याय दिलेत आणि हे आपले 4 ऑप्शन आहेत. तर बघा, सर्व मानव हक्क हे कायदेशीर हक्क आहेत. सर्व मानव हक्क हे मूलभूत हक्क आहेत. सर्व मूलभूत हक्क हे मानव हक्क आहेत. गोंधळ उडतो या तिन्ही याच्यामध्ये आपल्याला. तर आपल्याला एक लक्षात घ्या की सर्व मानव हक्क हे कायदेशीर हक्क आहेत असं आपण म्हणू शकत नाही. सर्व हा शब्द थोडा इथं आपल्याला चुकीचा ठरू शकतो. सर्व नाही, तर जे मानवी हक्क या संयुक्त राष्ट्रसंघाच्या जाहीरनाम्यामध्ये होते त्यातील काही मानवी हक्क आले भारतीय राज्यघटनेमध्ये आणि ते काय म्हणून स्वीकारले गेले, मूलभूत हक्क म्हणून स्वीकारले गेले. ठीक आहे, म्हणजेच असं आपण म्हणू शकतो की सर्व मानव हक्क हे कायदेशीर नाहीत, तर काही मानव हक्क जे मूलभूत हक्क म्हणून स्वीकारले गेले त्यांच्या विरोधात ते जर भंग पावले तर तुम्हाला त्याच्या विरोधात न्यायालयात जाता येतं असं त्याचा अर्थ आहे. त्यामुळे सर्व मानव हक्क हे नाही. आता जर मला अ हे कन्फर्म मला याच्यातलं डॉमिनंट माहीत असेल तर बघा, अ बरोबर आहे असं म्हणू शकत नाही मी. दुसऱ्यामध्ये पण अ आहे आणि चौथ्या ऑप्शनमध्ये पण अ आहे. त्यामुळे क हे त्याचं अचूक उत्तर यायला पाहिजे. फक्त क बरोबर आहे. हेच म्हणजे असं आपल्याला म्हणता येईल की संयुक्त राष्ट्रसंघाचा जो जाहीरनामा आहे त्यातले जे काही मानवी हक्क भारतीय राज्यघटनेत आले मूलभूत हक्क म्हणून, त्यामुळे त्या सर्व मूलभूत हक्कांना आपण काय म्हणतो आता, मानवी हक्क असं म्हणतो. ठीक आहे, त्यामुळे हे बरोबर आहे. आता पुढचं जर बघितलं आपण तर पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे असं म्हटलंय. तर स्त्रियांचे मानवी हक्क उल्लंघन फक्त स्त्रियांचे शिक्षण रोखू शकते असं कुठं म्हटलेलं आहे का? तर स्त्रियांचे मानवी हक्क उल्लंघन फक्त स्त्रियांचे शिक्षण रोखू शकते, तर असं कुठेही आपल्याला त्याचा उल्लेख सापडत नाही. त्यामुळे हे कारण नसतं असं दिलेलं आहे. त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आता बघा, दुसऱ्या कोणापेक्षाही स्त्रियांनी महिला विषयक कायद्याबाबत अधिक जागृत असावयास हवे. त्यामुळे याचा काही ना काहीतरी आपल्याला संदर्भ या शेवटच्या परिच्छेदामध्ये मिळतो. तर ते असं आहे की मानवी हक्कांबाबत, स्त्रियांना मानवी हक्कांबाबत कायदे केलेले आहेत, पण पुरुषी मानसिकता तिथं आली, पुरुष प्रधान मानसिकता असली, त्यामुळे त्याला दुय्यम स्थान दिलं गेलं स्त्रियांना. त्यामुळे अमर्त्य सेन यांच्याबद्दल त्यांनी सांगितले. तर शिक्षण, शारदा ऍक्ट जो आहे खटला, तर त्याच्या संदर्भातले तरतुदी अजून लागू झालेल्या नाही आहेत सार्वजनिक कामाच्या ठिकाणी. तर अशा वेळी महिलांनी, आता ह्या वाक्यामध्ये बघा, तर महिलांनी विशेषतः महिलांमध्ये महिला विषयक कायद्याची जागृती करणे गरजेचे आहे असं आपल्याला याच्यामध्ये निष्कर्ष मिळतो. त्यामुळे ब हे उत्तर बरोबर आहे, योग्य आहे. त्यामुळे अ चूक आहे, ब बरोबर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर येतं. आता पुढे बघा, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मानवी हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध लगेच सर्वोच्च न्यायालयात जाता येते. आणि दुसरं आहे अमेरिकन लोकांना स्वातंत्र्य मानवी हक्काच्या रक्षणाकरताच मिळाले. तर इथं लगेच आहे आणि इथं च लावलेलं आहे. तर बघा, मानवी हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध लगेच सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते असं नाही. तर त्याचा अर्थ असा होतो की जे मानवी हक्क, काही मानवी हक्क भारतीय राज्यघटनेत आपण त्यांना मूलभूत हक्क म्हणून घेतले, त्यांच्या विरोधात आपण सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो. पण ते लगेच जाऊ शकतो का, की शेवटी जाऊ शकतो, असं काही भाष्य नाहीये. त्यामुळे हा ऑप्शन तर कमीच होतो, योग्य नाहीये तो. तर अमेरिकनांना स्वातंत्र्य मानवी हक्काच्या रक्षणाकरताच मिळाले, च लावलेलं आहे. त्यामुळे कीवर्ड लक्षात घ्या. तर अमेरिकेतील मूलभूत स्वातंत्र्याचा जाहीरनामा यातही मानवी हक्कांचे रक्षण ही एक हेतू होता मानवी हक्कांचे रक्षण करण्याचा. त्यामुळे त्यासाठीच ते स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणू शकत नाही. तो एक हेतू असू शकतोय. त्यामुळे अ आणि ब दोन्ही चुकीचे आहे ते पर्याय. त्यामुळे योग्य काय आहे याच्यातलं, योग्य एक ही नाही. त्यामुळे
3 हे त्याचं अचूक उत्तर आहे, कोणतंही योग्य नाही. आता बघा, सर्व मूलभूत हक्क हे काय आहेत? वैश्विक जाहीरनाम्याचे भाग आहेत असं आपण म्हणू शकतो का? तर सर्व मूलभूत हक्क हे वैश्विक जाहीरनाम्याचे भाग आहेत असं आपण म्हणू शकत नाही. तर काही मानवी हक्क हे जे भारतीय राज्यघटनेत आले ते फक्त इथं भारतीय राज्यघटनेमध्ये जे आले त्यांनाच आपण त्या मूलभूत हक्कांनाच आपण काय म्हटलंय? मानवी हक्क म्हटलंय. म्हणजे ते सर्व मूलभूत हक्क मानवी हक्क आहेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे वैश्विक जाहीरनाम्याचा इथं काही संबंध येत नाही, उल्लेख सुद्धा तसा नाहीये. ठीक आहे, म्हणजे असं आपण म्हणूया की या ह्याच्यामध्ये जर बघितलं, माफ करा, हा आहे अमेरिकेचा वैश्विक जाहीरनामा. ठीक आहे, त्यातले काही मानवी हक्क कुठं आले? भारतीय राज्यघटनेमध्ये आले. ठीक आहे, हे मग ह्या मानवी हक्कांना काय दर्जा मिळाला? मूलभूत हक्कांचा दर्जा मिळाला. मग आता हे मूलभूत हक्क काय झाले? आता मानवी हक्क झाले. ठीक आहे, म्हणजेच हे जे काही सर्व मूलभूत हक्क आहेत ते आता कशामध्ये आले? मानवी हक्क आपण त्यांना म्हणतो, सर्व मूलभूत हक्क त्या अर्थानं. पण वैश्विक जाहीरनाम्याचा काही उल्लेख नाही. फक्त सर्वोच्च न्यायालयाकडून अंमलबजावणी होऊ शकतात असं आहे का? फक्त हा शब्द आपल्याला गोंधळात टाकतो. फक्त हा नाही, सर्वोच्च न्यायालयाकडून अंमलबजावणी होऊ शकतात, त्याच्या विरोधात तुम्ही दाद मागू शकता जर भंग पावले तर, मिळाले नाहीत तर. पण फक्त असं म्हणू शकत नाही. आणि सर्व व्यक्तींना दिलेले असून ते त्यांचे उल्लंघन झाल्यास दाद मागू शकतात असा उल्लेख नाहीये सर्व व्यक्तींचा. त्यामुळे तिन्ही चूक आहेत, वरीलपैकी कोणते नाही हे त्याचं अचूक उत्तर असायला पाहिजे. तर महिला सबलीकरण यामुळे होऊ शकते, सक्तीचे कायदे करून करा, कायदे करा असं म्हटलं नाही, तर शिक्षण घ्या, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे असं ते म्हणतात. कायद्यांची जागृती झाली पाहिजे महिलांमध्ये, महिलाविषयक असं त्याचा अर्थ आहे. तर वैश्विक जाहीरनाम्याच्या माध्यमातून हे पण कुठं आपल्याला दिसत नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे असं पण म्हणू शकत नाही, कुठं नाहीच आहे तसा उल्लेख. त्यामुळे वरीलपैकी नाही, एकही नाही हे याचं अचूक उत्तर आहे. फक्त गोंधळात टाकणारा प्रश्न हाच आहे, सर्व मूलभूत हक्क हे मानवी हक्क आहेत. तर सर्व मानव हक्क हे कायदेशीर हक्क नाहीत, तर काही मानवी हक्क हे कायदेशीर हक्क आहेत. सर्व मानवी हक्क हे मूलभूत हक्क नाहीत, तर भारतीय राज्यघटनेनं जे काही मानवी हक्क हे मूलभूत हक्क आहेत असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, म्हणजे हे असं काही मानवी हक्क, सर्व नाही, पण जे काही मानवी हक्क जे भारतीय राज्यघटनेमध्ये आले 3ऱ्या भागामध्ये त्यांना काय दर्जा मिळाला? मूलभूत हक्कांचा दर्जा मिळाला. म्हणजेच सर्व मूलभूत हक्क हे एक प्रकारे मानवी हक्क आहेत. पर्याय क्रमांक 3 याचं अचूक उत्तर येतं. असेच तुम्ही प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त तुम्हाला याचा फायदा होईल. तोपर्यंत थँक्यू.